आता इकडे आपण झाली आपली बिर्याणी रेडी ना. नमस्ते सर्वांना. तुम्ही टायटल तर आता वाचलं असेल, सरप्राईज सरप्राईज सरप्राईज. तर ओमकाराने मी एक प्लॅन केला आहे सरप्राईजचा आईसाठी. आईला माहिती नाही आहे आणि तुम्हाला पण नाही माहिती अजूनपर्यंत आम्ही कुठे जाणार आहे ते. तर जरा रिलॅक्स होण्यासाठी, जरा टेन्शन फ्री होण्यासाठी, थोडं चेंज पाहिजे म्हणून आम्ही एक प्लॅन केला आहे. तर तुम्ही तो ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. आणि आता मी इथे ना पॅकिंग करते. त्यासाठीच माझे कपडे आधी मी पॅक करून घेते, आईचे आणि मग ओमकारचे पण पॅक करायचे. आणि ट्रिपसोबत मला अजून काय बोलायचं माहिती आहे का, मला इथे हे कॉस्मेटिक्स वगैरे पण मी आता इथे पॅक करते. जे कॉस्मेटिक्स मी कॅरी करते ना आता माझ्यासोबत, त्याची इन्फॉर्मेशन मला तुम्हाला द्यायची आहे. तर मी आता सकाळपासून जरा काम करते, चपात्या पण भाजायचे. चपात्या अर्धवट ठेवून मी इकडे आली आहे पॅकिंगसाठी. कारण की कसं नंतर आपण डिले करत जातो ना, मग नंतर काही ना काही राहत जातं. मग हे नाही सापडलं ते नाही सापडलं चालू असतो. तर त्यासाठी मी तुम्हाला एक प्रोडक्टसुद्धा दाखवणार आहे. तर त्याआधी मी जरा फ्रेश होते, रेडी होते, ड्रेस चेंज करते आणि मग तुम्हाला प्रोडक्ट दाखवते. त्याआधी उरलेले चपात्या जे आहेत ना ते भाजून घेते. ते बघा माझ्या सगळ्या चपात्या भाजून झालेत. आता मी काय जेवणाला बनवलं माहिती आहे का, चपाती बनवली आहे, दोडक्याची भाजी बनवली आहे, वरण बनवलं आहे, भात बनवलं आहे, बटाटा फ्राय थोडासा बनवला आहे आणि असं आमचं आहे आजचा मेन्यू. तर मी जरा आता ना फ्रेश होते, ड्रेस चेंज करते आणि तुम्हाला एका चांगल्या प्रोडक्टबद्दल सांगते. तर आज मी तुम्हाला खूप एक इम्पॉर्टंट माहिती देणार आहे. जसं की थंडी, आता आपले विंटर सीझन येणार आहे. तर त्यामुळे काय होतं, आपले लिप्स ड्राय आणि क्रॅक होतात आणि ड्रायनेसमुळे काय होतं, आपला लुक ना एकदम डल होऊन जातो आणि आपण कॉन्फिडंट पण नसतो एवढं. आणि त्याचसोबत आपल्याला स्वतःला नीट एक्सप्रेस सुद्धा करता येत नाही. आपल्याला समोरच्या माणसाला नीट स्माईल देता येत नाही. आपण स्माईल केलं तर आपल्याला इथे क्रॅक्समुळे ना एक पेन क्रिएट होतो. रेग्युलर लिप बाममुळे आपले लिप्स स्मूथ तर होतात, पण त्यामध्ये जास्त कलर्स नसतात. आणि जर जास्त कलर्स असतील आपल्याला यूज करायला तर खूप मजा येईल, हो की नाही. तर इथे मामा अर्थ घेऊन आला आहे बीटरूट रोज आणि चेरी नरिशिंग लिप बाम्स, ज्याने माझ्या लिप्सला वाचवलंय. यामध्ये आहे 100% नॅचरल गुडनेस ऑफ शिया बटर आणि कोकोनट ऑइल, ज्यामुळे आपल्या लिप्सला पोषण मिळतं, आपले लिप्स लवचिक राहतात आणि नेहमी कलरफुल दिसतात. मामा अर्थच्या या टिंटमुळे आपले लिप्स नॅचरली रोजी आणि पिंक दिसतात. प्लस हे नॉन टिंटेड व्हेरियंटमध्ये सुद्धा अवेलेबल आहे. जेव्हा पण तुम्हाला टिंटेडची गरज नाही आहे तेव्हा तुम्ही ते यूज करू शकता. तुम्हाला या प्रोडक्टचं आहा फॅक्टर माहिती आहे का, की हे खूप अफोर्डेबल रेंजमध्ये मिळतं आणि यात भरपूर व्हेरियंट्स असल्यामुळे तुम्ही तुमच्या मनानुसार यूज करू शकता. हे 100% टॉक्सिन फ्री आणि गुडनेस ऑफ नॅचरल इन्ग्रेडियंटनी बनवलेलं आहे, ज्याने मला खात्री दिली आहे माझ्या लिप्सवर नॉन टॉक्सिन प्रोडक्ट्स यूज करायची. मी तुम्हाला आता या सगळ्या मामा अर्थच्या लिप बाम्सना स्वॅच टेस्ट करून दाखवते. सर्वात आधी मी बीटरूट नॅचरल लिप बाम यूज केलं. इथे बघा आपला हा बीटरूट शेड आहे. आपलं सेकंड लिप बाम आहे मामा अर्थचं रोज टिंटेड नॅचरल लिप बाम. आपला थर्ड शेड आहे मामा अर्थचं चेरी नॅचरल टिंटेड लिप बाम. आणि नेक्स्ट टिंटेड शेड आहे इथे रास्पबेरी. आपलं नेक्स्ट टिंटेड शेड आहे स्ट्रॉबेरी. तर आता मी शॉपिंगसाठी चालली आहे. तर मी यूज करते इथे मामा अर्थचं बीटरूट टिंटेड लिप बाम. हे बघा, हे बघ आता मी ते लावून घेतलं आहे आणि माझे लिप्स बघा कसे नॅचरल एकदम दिसत आहेत आणि एकदम लाईट रेड कलर आला आहे. तर मी आता ब्रंचला चालली आहे माझ्या फ्रेंड्ससोबत. सो मी यूज करते इथे मामा अर्थचा रोज टिंटेड लिप बाम. तर इथे बघा मी आता लावते. याने लिप्स माझे ना एकदम असं रोजी पिंक दिसत आहेत बघा. आता मी चालली आहे मूवी डेटसाठी. सो मी इथे यूज करते मामा अर्थचं चेरी टिंटेड लिप बाम. माझे लिप्स बघा कसे मस्त चेरीसारखे दिसत आहेत. तर आता इथे बघा मी सगळे लिप बाम हे ट्राय केले, तुम्ही बघितले. आणि या लिप बाममुळे काय होते माहिती आहे, माझे लिप्स एकदम हायड्रेटेड दिसत आहेत आणि एकदम नॅचरल वाटतंय मला. तुम्हाला पण एकदम नॅचरल वाटत असेल ना. आणि हे परफेक्ट आहे आपल्या डेली सिच्युएशनसाठी, आपल्या डेली ओकेजनसाठी आपण हे नेहमी यूज करू शकतो. हे 100% नॅचरल गुडनेस ऑफ शिया बटरनी बनलेलं आहे. प्लस हे टॉक्सिन फ्री आहे आणि मेड सेफ सर्टिफाईड आहे. आणि हे लिप बाम आपल्या लिप्सला नरिश आणि स्मूथ ठेवतात चॅप लिप्सपासून. मला मामा अर्थचे प्रोडक्ट आवडतातच, कारण जेव्हा पण आपण मामा अर्थचे प्रोडक्ट ऑर्डर करतो ते लिंक करतं एका वेबसाईटनी. जसं इनिशिएटिव्ह आहे 2025 पर्यंत ते 1 मिलियन ट्री प्लॅन करणार.
मामाअर्थचे सर्व प्रोडक्ट्स तुम्हाला ॲमेझॉन, फ्लिपकार्ट आणि नायकावरती मिळतील, पण तेच तुमच्या नियरबाय स्टोअरमध्ये सुद्धा मिळणार. जर तुम्ही तुमच्या नियरबाय स्टोअरमध्ये तुम्हाला मामाअर्थचे प्रोडक्ट दिसतील तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. या प्रोडक्टचा कुपन कोड आहे SK2023, जो यूज करून तुम्ही फ्लॅट 20% डिस्काउंट घेऊ शकता मामाअर्थच्या ऑफिशियल वेबसाईट आणि ॲप्लिकेशनवरती. लिंक सगळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, जाऊन तुम्ही चेक करा. आणि आता नेक्स्ट मला काय बोलायचं माहिती आहे का तुम्हाला, की ओमकार गावी गेलेला माहिती आहे रत्नागिरीला, तेव्हा आपल्या आत्याने मस्त एक टेम्पटिंग रेसिपी बनवलेली, म्हणजे चिकन बिर्याणीची रेसिपी बनवलेली, ओमकारची फेवरेट बिर्याणी. तर तुम्ही ती रेसिपी आता पहा, आम्ही तुम्हाला दाखवतोय. ती रेसिपी पहा, घरी बनवा आणि पुढे आपले व्हिडिओ कंटिन्यू आता बघत राहा. नमस्ते सर्वांना. तर आता बघा, आम्ही आता बिर्याणी पार्टी करणार आहे. बिर्याणी पार्टी म्हणजे आम्ही चिकन घेणार आहे आणि आत्याच्या घरी जाणार आहे आणि आपल्याला आत्ते बिर्याणीची रेसिपी पण दाखवणार. त्यानिमित्ताने आपल्या घरचं पण खाणं होईल आणि आपल्याला रेसिपी पण खायला मिळेल. तर जाऊया, आता संध्याकाळची वेळ आहे, संध्याकाळचे 7 वाजले. आपण आता डायरेक्ट आत्याच्या घरी जाऊया, चला. मी बघा आत्याच्या घरी आलो आणि इकडे आत्यानी रेडी करून ठेवलं आहे, सर्व साहित्य करून ठेवलं आहे, काढून ठेवलं आहे. कसं करायचं ते आम्हाला दाखवा. इकडे काय काय केलं आहे? कांद्याची आणि टोमॅटोची प्युरी केलेली. कांदे ह्याच्यात किती घेतलेत? 2 घेतले नाही. 2 कांदे आणि टोमॅटो किती? 2. आणि बाकी आपले ते कांदे हे कांदा कापला नाही 2 प्रकारे कापून ठेवले. हे किती कांदे आहेत? हे 2 आहेत कांदे आणि टोमॅटो 2 कांदे टोमॅटो. आपल्याला 1 किलो चिकन आहे आणि दही. तिथे आपण तांदूळ घेतोय ना, आपल्या घरातले तांदूळ वेगळे आणि बिर्याणीचे वेगळे ना? होय. अरे नवीन आला आपल्याकडे, आला बरोबर मापाने घेता. हो. हा 1 माप आपण घेतला, 3 माप घेतला तुम्ही? 3 घेतले. ओके. आणि तांदूळ तुम्ही बघा जरा, हे बघा जरा लांब आहेत. होय. असेच बिर्याणी खायला मजा येते मग असे तांदूळ असतील तर. होय. हे ह्याला काय वास आला काय चिकनचा? चिकनचा वास आला. ह्याचं काय नाव ठेवलंय? कल्लू. कल्लू. छोटा कल्लू आहे. आजी करतोय तो. आजी करते. कालू कालू. मामाला लाडू आणून दिले. दोर इकडे ये. खायला तो? ए नाही का खाल्लेलं. खाल्ला थोडा थोडा चाकून खालते. आता चिकन खालते यातलं बरोबर. बसा भाई बसा. आता वाजले किती? 8:15. 8:40. आता हे काय? पुलाव पत्ती. पाणी घेतलंय आपण गरम, उकळलंय पाणी. पुलाव पत्ती, दालचीन आणि वेलची हे टाकते. आणि हे ते पण तसं, ते पण नंतर टाकायला ठेवलंय ना, फोडणीसाठी. ओके. थोडं द्या पाण्याला. आणि इकडे आपलं मीठ. आणि तेल टाकून. ते आपण कलेजी पेटा साईडला कट करून ठेवते फ्रायसाठी ना. ही फ्राय आणि इकडे बिर्याणीसाठी. आता इकडे आपण 3 मेजर घेतलं होतं ना ते बरोबर. आपण कोणकोणते मसाले टाकतो? हे काय टाकतो आपण? आलं लसूण पेस्ट. आलं लसणाची पेस्ट. आणि आपण इकडे आता चवीपुरतं मीठ टाकलं. आपण हळद टाकतो आपण. थोडा गरम मसाला. आणि आपण हे आता चिकन मसाला टाकतोय ना. चिकन मसाला. आणि आता हा बिर्याणी मसाला. थोडा असा बिर्याणी मसाला हवा असता, ते लगेच माहिती पडते बिर्याणी बनवल्यासारखं. मॅरिनेट करून आपण ठेवणार आहे का याला? होय ठेवणार. आणि आपला हा लाल तिखट कलर वाला आहे का तिखट वाला? आपला तिखटवाला आहे. तिखटवाला. दही टाकलंय. चला झाकण आपण लावून ठेवू. इथे आपण कोकम किती घेतलेत? 4-5 घेतलेली आहे. म्हणजे आपण चिकन बिर्याणी मध्ये वापरणार आहे? नाही हे बिर्याणी मध्ये नाही, आपण जे फ्राय करणार आहे त्याच्यासाठी आहे. तर आपलं चिकन 1 किलो मध्ये असे काही नाही कलजी पेटी आपण एक्स्ट्रा मागून आणलेत ना खायला. मग आंबट मध्ये समजा आपल्याकडे कोकम नसेल ना, मग आपण काय वापरतो? लिंबू. हे पण कोकमचा रस. मग ते वरचे ते कोकमची सारं टाकणार आहे? नाही ते टाकून देणार. नाही ना. इथे आपण हे आलं लसणाची पेस्ट, चवीपुरतं मीठ आणि इकडे आपण मसाला हळद टाकली. आपला गरम मसाला
आणि आपलं चिकन मसाला मसाला बघ. आणि इकडे आपलं तांदळाचं पीठ पण आपण टाकतोय ना, म्हणजे थोडंसं जेवढं बास होतं. थोडासा, हा. त्याच्याने कसं जरा कुरकुरीत येईल, कुरकुरीत होईल. रवा थोडा. हा रवा आहे का? आपण हे बेसन. बेसन मसाला. मसाला. मला वाटतं अशीच आपण माझ्या लग्नात पण आपण असंच फ्राय केलं होतं होय, ना, बरोबर ना? मुंबईला गेलेली. आता आठवलं मला हे सर्व मसाले बघून. कारण त्याच्यात आपण विचारलं होतं बेसन पण तुम्ही टाकता, तांदूळचं पीठ पण थोडं थोडं टाकता. आता इथे आपण हे काय करतोय, कांदा जरा फ्राय करून म्हणजे वरून टाकायला. वरून टाकायला म्हणजे आपण लालसर करतो तो, बरिष्ठा म्हणतो तो. इकडे बघा आपली बिर्याणीची प्रिपरेशन इकडे चालू आहे, त्यासोबत इकडे फ्राय सुद्धा चालू आहे. आता मी तुम्हाला एक जरा वॉल आर्ट दाखवतो. आमच्या घरी जी सेजल आहे त्यांनी हे मस्त बनवलं आहे. किती वेळ लागला सेजल तुला हे करायला? अर्धा तासात बघा त्यांनी मस्त बनवलं ना हे. मस्त भाई, हे बघा हाताने काढलेलं मस्त वाटतंय ना, बघितलं काय? मस्त आहे ना, सेजलने काढलंय, मस्त वाटतंय ना ते. असं वाटतं स्टिकर लावलाय का तो, पण स्टिकर नाही, ते खरोखरचं पेंट आहे बघा. लांबून जरा चांगली वाटते ना. झाला आपला कांदा पण फ्राय झाला मस्त फॉरेन सारखा. बरेच दिवसांनी हसताना दिसले. हे काय घेतलं चेचायला? दगड आहे तो आपल्या नदीवरचा. नदीवरचा आहे तो. अरे वा. आणि पुलावपत्ती ना. होय. असं जेवणामध्ये तुम्हाला व्हेज आवडतो का नॉनव्हेज जास्त? नॉनव्हेज. नॉनव्हेज. आणि नॉनव्हेज त्याच्यांचा 2 महिने उपवास होता. हां. आमचा 1 महिना गणपती जायपर्यंत, श्रावण आणि गणपती जायपर्यंत. नॉनव्हेजमध्ये तुम्हाला काय आवडतं जास्त? मच्छी. मच्छीमध्ये कोणता प्रकार? कुठची पण. कुठे फ्राय, सार, कसा? मसाल्यातला जास्त. इथे आपण आलं लसणाची पेस्ट. आता आपण ही बनवतो ना, किती दिवसाची बनवून ठेवतो घरी? 8 दिवसाची. 8 दिवसाची. आता इकडे आपण टोमॅटो टाकतो. 2 टोमॅटो आहेत का? होय होय. मसाले, हळद, मीठ. इथे आपण जी प्युरी बनवली ती टोमॅटो आणि कांद्याची, बरोबर? मॅरिनेट पण आपला व्यवस्थित झाला सर्व होईपर्यंत. मिक्स करताना बघा छान वाटतं ना. इकडे आपण भाताची पहिली लेअर ना. चला इकडे आपली ही तिसरी लेअर लागली. हां, भात पण आपला व्यवस्थित आहे आणि चिकन पण आपला संपला. 3 लेअरमध्ये आपलं व्यवस्थित झालं. इकडे आपला कांदा. इकडे बघा आपण तवा ठेवलाय, गॅस आपला एकदम स्लो आहे. तवा ठेवलाय, त्याच्यावरती आपली बिर्याणी ठेवली. म्हणजे 5-10 मिनिटांनी मुरली की आपली रेसिपी झाली. आपली बिर्याणी रेडी ना. अरे वा. इकडे बघा आपली बिर्याणी एकदम मस्त झालेली आहे. त्यासोबत आपलं फ्राय, कलेजी पेटा फ्राय केलेलं ते. तर या सर्वांनी आता जेवायला आमच्यासोबत.